श्री स्वामी समर्थ नमस्कार माझ्या लाडके लेकरा हा काही साधा सुधा मंत्र नाही हा मंत्र आहे एका अदृश्य शक्तिशाली श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज्ञा आहे तुमच्या जीवनात धन ए समृद्धी प्राप्त होण्याचा लक्षात ठेवा हा मंत्र बोलण्याचा नाही तर फक्त ऐकण्याकडे डोळे बंद कर विश्वास ठेव आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर समर्पित हो हा मंत्र ऐकत बसलात की तुम्हाला जावे एक शांती तुमचा आत्म हालचाल होईल कारण अदृश्य शक्ती तुमच्या फिरायला अतिशक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांची आहे ज्यांच्या कृपेने सर्व कर्ज भेटतात बँक नोटिसा मागे जातात बंद झालेले दारे उघडतात माझ्या लेकरा तुम्ही खूप दमला तुमचा डोळ्यामध्ये विस मध्ये चिंता आहे आजपासून हा मंत्र ऐकता स्वामी महाराजांची कथा तुमच्यावर वर्षावले तुमचा मंत्र ऐका बाळानो बोलू नका कारण जेव्हा तुम्ही फक्त ऐकता तेव्हा ब्रह्मांड तुमचा ऐकू तुम्ही काम करता असाल घर धड धावडवत असाल कर झाडत असाल किंवा रात्री झोपत आधी मोबाईल बाजूला ठेवा हा मंत्र एक झो स्वप्नात स्वामींच्या एका लक्षात लक्ष्मी एकदा लक्ष्मी ते दर्शन होईल तो तरी तुमच्या हातात पैसे अशक्य वाटत नसेल तर मित्रांनो आपण उशीर न करता या शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया ओम स्वामी अदृश्य समर्थाय नम ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः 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 ओम स्वामी अदृश्य धनसमर्ताय नमः ओम स्वामी अदृश्य धन समर्था नम ओं स्वामी अदृश्यदन समर्थाताय नमः ओम स्वामी अदृश्य धन समर्ताय नम ओं स्वामी अदृश्य धन समर्ताय नम ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः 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 ॐ स्वामी समर्थाय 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 नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यदनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय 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 नमः ॐ स्वामी अदृश्यदनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृशधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय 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 नमः स्वामी धन अदृश्यधनताय नम ओम स्वामी अदृश्य धन समर्था नम ओं स्वामी अदृश्य धन समर्था नम ओं स्वामी अदृश्य धन समर्था नम ओं स्वामी अदृश्य धन समर्थाताय नम ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः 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 ॐ स्वामी अदृश्यदनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यदनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यदनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय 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 नमः ॐ स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय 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 नमः ॐ स्वामी अदृश्यदनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय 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 नमः म धन समर्ताय नम ओम स्वामी अदृश्य धन समर्था नम ओम स्वामी अदृश्यधन समर्था नम ओम स्वामी धन समर्था नम ओम स्वामी अदृश्य धन समर्था नम ओम स्वामी अदृश्य धन समर्था नम ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः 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 ॐ स्वामी अदृशधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्य धनसमर्थाय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय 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 नमः अदृश्यदनर्ताय नम ओ स्ी अदृश्यदनर्ताय नमः ओम स्मी अदृशदन समर्ताय नमः ओम स्वामी अदृश्य धन समर्ताय नम ओं स्वामी अदृश्यदन समर्ताय नमः ॐ स्वामी अदृश्यधनसमर्थाय नमः